अर्पिता श्रेयसला सुखरूप घरी आणू शकेल का? तू अनोळखी तरी सोबत या मालिकेमध्ये अर्पिताच्या आयुष्यात येणार एक नवीन संकट. श्रेयसला शाळेतून घरी आणताना श्रेयसला काही लोक किडनॅप करून घेऊन जातात. एक गाडी येते आणि त्यातून काही माणसं बाहेर येऊन श्रेयसला त्या गाडीत टाकून घेऊन जातात. अर्पिता खूप हातपाय मारते आणि अर्पिता त्याच्या गाडीच्या मागे सुद्धा धावते, पण तरीही श्रेयसला वाचवू शकत नाही. आणि जेव्हा रेणुका नीलांबरीला हे समजतं तेव्हा भर रस्त्यातच तमाशा सुरू होतो. रेणुका अर्पिताला सर्वांसमोर कानाखाली मारते आणि तिथेच अर्पिता शपथ घेते की ती श्रेयसला सुखरूप घरी आणूनच शांत बसणार. आणि आता बघायचं हे आहे की नक्की ती माणसं कोण होती ज्यांनी श्रेयसला किडनॅप केलं आहे आणि अर्पिता श्रेयसला सुखरूप घरी आणू शकेल का हे पाहण्यासाठी तुम्हाला तू अनोळखी तरी सोबत ही मालिका पाहावी लागेल. आणि अजून अपडेटसाठी टेलीचक्कर रिजनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.